नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रम इयत्ता 9वी मेकॅनिकल टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमाच्या नळकाम या विषयाच्या व्हिडिओ ट्युटोरियल्समध्ये सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नळकाम विभागात वापरण्यात येणारे जे पाईप्स आहे त्या पाईपचे प्रकार व त्यासाठी वापरण्यात येणारी उपांगे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्री एसएससी व्होकेशनल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मेकॅनिकल टेक्नॉलॉजी व इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमाच्या विविध विषयांचे व्हिडिओ ट्युटोरियल्स या यूट्यूब चॅनलमार्फत सादर करण्यात येत आहे. आपण या चॅनलला प्रथमतः भेट देत असाल तर या चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं व येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून शेअर करावं. विद्यार्थी मित्रांनो, या विभागात आपण नळकाम या विभागात वापरण्यात येणारे जी विविध पाईपचे प्रकार आहेत व त्यासाठी वापरण्यात येणारी जी उपांगे याबाबतची माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण थोडक्यात या नळकाम विभागाबद्दल माहिती पाहूया. आपल्या दैनंदिन जीवनात पाण्याला अत्यंत महत्त्व आहे. पाणी आपण पिण्यासाठी, स्वच्छतेसाठी तसेच शेतीसाठी वापरतो. सध्या आपल्याला होणारा पाणी पुरवठा सामुदायिक पद्धतीने नळ योजनेतून केला जातो. यासाठी धरण, तलाव, नदी यातील पाण्याचा वापर केला जातो. हे पाणी वाहून नेणाऱ्या पाईपची जोडणी करणे, त्यांची दुरुस्ती करणे व देखभाल करणे ही सर्व कामे नळ कारागिरास करावी लागतात. नळकामात पाणी वाटण्याच्या पद्धती, विविध प्रकारची पाईप जोडण्याच्या पद्धती, त्यासाठी लागणारी उपांगे, साधने, हत्यारे यांचा अभ्यास या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या नळकाम विभागात आता पाईपचे प्रकार कोणकोणते आहेत? पाईप तयार करण्यासाठी शिशे, बीड, पोलाद, जीआय इत्यादी धातू, तर पीव्हीसी, प्लास्टिक, चिनी माती, आरसीसी इत्यादी अधातू वापरले जातात. म्हणजे नळकाम विभागात जे पाईप वापरले जातात ते कोणकोणत्या धातूपासून बनवले जातात? ते शिशे, बीड, पोलाद किंवा जीआय. तर अधातू कोणकोणते आहेत? प्लास्टिक किंवा चिनी माती किंवा पीव्हीसी किंवा आरसीसी हे अधातू यापासून हे पाईप नळकाम विभागात बनवले जातात. अधातू शिशेचे पाईप कमी दाबाच्या ठिकाणी, उदाहरणार्थ युरिनल, वॉश बेसिन इत्यादी. आता शिशेचे पाईप कोणत्या ठिकाणी कुठे त्या पाईपचा वापर कुठे केला जातो? ज्या ठिकाणी युरिनल, वॉश बेसिन इत्यादी कामासाठी ह्या शिशाच्या पाईपचा वापर केला जातो. तर बिडाची पाईप मुख्यत्वे जलवाहिनीसाठी आणि सांडपाणी वाहून नेण्यासाठी करतात. पीव्हीसी व जीआय चे पाईप घरगुती पाईपलाईनसाठी वापरले जातात. आता पीव्हीसी आणि जीआय पाईपचे जे पाईप असतात ते आपल्या घरगुती पाईपलाईनसाठी हे वापरले जातात. पाईपची दाब सहन करण्याची क्षमता पाईपच्या भिंतीच्या जाडीवर अवलंबून असते. पाईप भिंतीच्या जाडीनुसार जीआय पाईपचे काही क्लास पडलेले आहेत. त्या क्लासच्या हिशोबाने त्या ठिकाणी तो पाईप वापरला जातो. जीआय पाईपचे ए क्लास, मग त्याच्यावरती आपल्याला पिवळा पट्टा असतो. बी क्लास त्यावरती निळा पट्टा असतो व सी क्लास त्यावरती लाल पट्टा असतो. असे 3 प्रकार हे पाईपचे असतात. यातील ए क्लास पाईपची जाडी सर्वात कमी, तर सी क्लास पाईपची जाडी सर्वात जास्त असते. म्हणजे याच्यामध्ये ज्यावेळेस आपण ए टाईप क्लासचा पाईप वापरू त्यावेळेस त्या पाईपची जाडी ही सर्वात कमी असते, तर सी टाईप पाईपची जाडी ही सर्वात जास्त असते. पीव्हीसी पाईपमध्ये ही क्षमता किलोग्राम फोर्स पर सेंटीमीटर स्क्वेअर मध्ये दिली जाते व टी पाईपवर नमूद केलेले असते. म्हणजे जी पाईपची जी क्षमता असते ती त्या पाईपवर ही प्रिंटच्या स्वरूपात नमूद केलेली असते. आजकाल पीव्हीसी व जीआय पाईपला पर्याय म्हणून एएसटीएम पाईपचा वापर केला जातो. आता नळकामात वापरण्यात येणारी उपांगे कोणकोणती आहेत? नळकाम करताना पाईप लाईन मध्ये सॉकेट, युनियन, एल्बो, बेंड, टी, क्रॉस, प्लग, कॅप, चेकनट, निप्पल, रेड्युसर, कॉक व टँक कनेक्शन इत्यादी उपांगे वापरली जातात. आता ही उपांगेचा उपयोग कुठे कुठे होतो ते आपण खाली स्वतंत्रपणे पाहूया. आता सॉकेट, आता या ठिकाणी आपल्याला सॉकेटची आकृती दाखवलेली आहे. एकाच व्यासाचे 2 पाईप सरळ रेषेत जोडण्यासाठी या सॉकेटचा वापर केला जातो. मग या सॉकेटचा वापर कशासाठी होतो? एकाच व्यासाचे 2 पाईप असतील व ते आपल्याला एका सरळ रेषेत जोडायचे असतील तर ह्या सॉकेटचा या ठिकाणी वापर केला जातो. पाईपला कॉक किंवा बेंड जोडण्यासाठीही या सॉकेटचा वापर करतात. यानंतर युनियन,
सॉकेट प्रमाणेच एकाच व्यासाचे दोन पाईप सरळ रेषेत जोडण्यासाठी युनियनचा वापर करतात. म्हणजे आता पहा ह्या ठिकाणी आपल्याला युनियनची आकृती दिलेली आहे. या युनियनच्या माध्यमातून आपल्याला दोन पाईप हे एकाच व्यासाचे आपल्याला सरळ रेषेत जोडण्यासाठी हे वापरता येतात. परंतु युनियन वापरून केलेला जोड पूर्ण पाईपलाईन न खोलता स्वतंत्रपणे खोलता येतो. म्हणजे युनियन अशा ठिकाणी वापरतात ज्यावेळेस भविष्यामध्ये त्या पाईप लाईनची आपल्याला मेंटेनन्स करावायचं असेल त्यावेळेस ती पाईपलाईन पूर्णतः न खोलता ही स्वतंत्रपणे ह्या युनियनच्या मार्फत खोलून त्या ठिकाणी हे मेंटेनन्स करणं सहज व सोपं जातं. आता यानंतर एल्बो आपल्याला आकृतीमध्ये दिसतं. एल्बो दोन पाईप एकमेकांशी काटकोनात जोडण्यासाठी एल्बो वापरतात. म्हणजे ज्यावेळेस दोन पाईप आपल्याला एकमेकांना काटकोनात जोडायचे असतील तर त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी हा एल्बोचा वापर करून ते पाईप जोडणं आवश्यक आहे. तर यावर आतील बाजूने थ्रेड असतात. या ठिकाणी आतील बाजूने थ्रेड आहेत. हा GIचा आहे. पण आता नवीन जे सुधारित आलेले PVC मध्ये त्याला फक्त पुश फिट आहे. ते सोल्युशनच्या माध्यमातून आपल्याला ते सहजतेने जोडता येतात. आता बेंड या ठिकाणी बघा बेंडची आपल्याला आकृती दिलेली आहे. एल्बो प्रमाणेच दोन पाईप एकमेकांशी काटकोनात जोडण्यासाठी बेंड वापरतात. म्हणजे या ठिकाणी सुद्धा दोन पाईप आपल्याला काटकोनात जोडायचे पण ह्या बेंडच्या माध्यमातून जोडायचे. आता बेंड सुद्धा हा PVC बेंड आहे. याला थ्रेड नसतात पण जे GIचे बेंड असतात त्या बेंडला बाहेरील बाजूने हे थ्रेड पाडलेले असतात. याच्या बाहेरील बाजूने थ्रेड असतात. बेंड वापरून दिलेल्या जोडावर वक्रता जास्त असल्यामुळे त्यातून प्रवाह वाहताना अडथळा कमी येतो. म्हणजे बेंड कधी वापरतात? ज्यावेळेस आपल्याला एखाद्या प्रेशर लाईनला म्हणजे एखाद्या मोटर नंतर आपल्याला सप्लाय द्यायचा असेल आणि त्या ठिकाणी एखादा पाईपला काटकोनात आपल्याला वळवायचा असेल तर त्यावेळेस ह्या बेंडच्या माध्यमातून आपल्याला त्या पाईप हा काटकोनात जोडता येतो. त्यामुळे काय होतं, जे त्या पाईपमधून वाहणारा जो प्रवाह आहे पाण्याचा प्रवाह त्या प्रवाहाला अडथळा हा कमी प्रमाणात तयार होतो. आता टी या ठिकाणी पहा आपल्याला टीची आकृती दिसते. मुख्य पाईप लाईन मधून मध्येच कनेक्शन देण्यासाठी किंवा एका कनेक्शन मधून दोन शाखा काढण्यासाठी टीचा वापर केला जातो. म्हणजे या टीचा वापर कधी कधी कुठे केला जातो? मुख्य पाईपलाईन मधून आपल्याला मध्येच एखादं कनेक्शन द्यायचं असेल किंवा एका कनेक्शन मधून आपल्याला दोन उपशाखा काढायच्या असतील तर त्यावेळेस ह्या टीचा वापर करून आपल्याला त्या ठिकाणी त्या टीच्या माध्यमातून आपल्याला कनेक्शन करता येतं. यानंतर हे क्रॉस. आता क्रॉस पहा. क्रॉसची आकृती आपल्याला दिलेली आहे. याला चारही बाजूने आपल्याला पाईप जोडता येतात. मुख्य पाईपलाईन मधून 3 वेगवेगळ्या शाखा काढण्यासाठी या क्रॉसचा वापर करतात. म्हणजे आपल्याला मुख्य लाईन मधून समजा आपल्याला 3 वेगवेगळ्या शाखा काढायच्या असतील तर त्यासाठी ह्या क्रॉसचा वापर करून आपल्याला 3 वेगवेगळे कनेक्शन या ठिकाणी आपल्याला घेता येतात. आता प्लग या ठिकाणी बघा आपल्याला प्लगची आकृती दिसते. प्लग पाईपचे तोंड बंद करण्यासाठी याचा वापर करतात. ज्यावेळेस एखादा पाईप हा शेवटीहून बंद झाला तर त्यानंतर आपल्याला कनेक्शन करायचे नसतील तर त्यावेळेस आपल्याला तो पाईप त्या ठिकाणी बंद करण्यासाठी या प्लगचा वापर करून आपल्याला तो पाईप हा बंद करता येतो. प्लगवर बाहेरील बाजूने आटे पाडलेले असतात. यावर बघा यावरती आपल्या आकृतीवरती दिसून येईल आपल्याला ह्या प्लग वरती आपल्याला बाहेरील बाजूने आटे असतात. आता कॅप ज्याप्रमाणे आपलं प्लगचा उपयोग आहे त्याचप्रमाणे हा कॅप सुद्धा उपयोग आहे. पाईपचे तोंड बंद करण्यासाठी याचा वापर करतात. याचा सुद्धा वापर कशासाठी करतात? जो पाईप आहे तो पाईपचे तोंड बंद करण्यासाठी या कॅपचा आपल्याला वापर करता येतो. कॅपवर आतील बाजूने आटे पाडलेले असतात. ह्या कॅपला आतील बाजूने हे आटे पाडलेले असतात. त्यानंतर चेकनट. आता पहा ह्या ठिकाणी आपल्याला आकृती दिसतो चेकनट. या षटकोनी आकाराचा कमी जाडीचा नट असतो. हा जो चेकनट असतो हा कमी जाडीचा षटकोनी आकाराचा हा नट असतो. याचा उपयोग पाईप जोडताना, स्टोरेज टँकला टाकी कनेक्शन जोडताना लिकेज राहू नये म्हणून आतून दाब देण्यासाठी करतात. म्हणजे चेक नटचा वापर कुठे करतात? ज्यावेळेस आपण एखाद्या पाण्याच्या टाकीला हे कनेक्शन करू व ते कनेक्शनच्या ठिकाणी लिकेज राहू नये यासाठी ह्या चेकनेट वापरून त्या चेकनेटच्या माध्यमातून आतून दाब दिला जातो व त्या ठिकाणचं लिकेज राहू नये यासाठी प्रयत्न केला जातो. त्यानंतर निप्पल. या ठिकाणी बघा आपल्याला निप्पल दिसले. या दोन्ही निप्पलच्या दोन्ही बाजूने हात बाहेरील थ्रेड पाडलेले आहेत. आपण पाहू ना माहिती. दोन्ही टोकाला थ्रेड पाडलेल्या पाईपच्या तुकड्याला निप्पल म्हणतात. हा पाईपचा तुकडा ह्या ठिकाणी ह्या बाजूने थ्रेड आहे ह्या बाजूने थ्रेड आहे. दोन्ही बाजूने थ्रेड असतात. निप्पल वेगवेगळ्या लांबीत मिळतात. याची लांबी सुद्धा अलग अलग असते. 2 इंची, 4 इंची, 6 इंची
अशा वेगवेगळ्या साईजमध्ये हे निप्पल बाजारात उपलब्ध असतात. जवळजवळ असलेली दोन उपांगे जोडण्यासाठी, लहान अंतर भरून काढण्यासाठी निप्पलचा वापर करतात. म्हणजे निप्पलचा वापर कधी करतात? ज्यावेळेस दोन उपांगे जवळजवळ असतील व ते एकमेकांना जोडायची असतील, तर ते जोडण्यासाठी किंवा दोन उपांग्यामधील अंतर हे लहान असेल, तर ते लहान अंतर हे ह्या निप्पलच्या माध्यमातून आपण भरून काढून ती पाईपलाईन आपल्याला पूर्ण करता येते. त्यानंतर रेड्युसर. या ठिकाणी बघा, रेड्युसर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मोठ्या व्यासाच्या पाईपला लहान व्यासाचा पाईप जोडण्यासाठी रेड्युसरचा वापर करतात. म्हणजे रेड्युसर कुठे केला? ज्यावेळेस आपल्याला एखादा 1 इंची पाईपचा कनेक्शनला आपल्याला अर्धा इंची पाईपलाईन करायची असेल, तर त्यावेळेस या रेड्युसरच्या माध्यमातून आपल्याला ती पाईपलाईन ही कमी साईजमध्ये आपल्याला तयार करता येते किंवा जोडता येते. त्यानंतर कॉक. आता कॉकचा उपयोग सर्वांना माहिती आहे. कॉकचा उपयोग आपल्याला पाण्याचा प्रवाह बंद किंवा चालू करण्यासाठी केला जातो. पाईपलाईन मधील पाण्याचा प्रवाह नियंत्रित करण्यासाठी कॉकचा वापर करतात. त्या ठिकाणी आपल्याला ब्रासचा कॉक दिसतो. आता नवीन पद्धतीमध्ये पीव्हीसी, अलग अलग प्रकारची कॉक, त्यामध्ये बॉल वॉल असतो, पट्टी कॉक असतो, असे विविध प्रकारचे कॉक हे बाजारात सध्यात उपलब्ध आहेत. तेही सुद्धा त्याच्या साईजवरून सुद्धा मिळतात. अर्धा इंची, 1 इंची, पाऊण इंची. ही उपांगे पाईप प्रमाणे जीआय किंवा पीव्हीसी पासून बनवलेली असतात. ही जी उपांगे असतात ही जीआय पासून बनवलेली असतात किंवा पीव्हीसी पासून. ज्यावेळेस आपण पीव्हीसी पाईपलाईन करणार आहोत त्यावेळेस त्या ठिकाणी पीव्हीसी उपांगे आपल्याला वापरावे लागतात, व ज्यावेळेस आपण जीआय पाईपची नळकाम फिटिंग करणार आहोत त्यावेळेस त्या ठिकाणी जीआय पाईपची उपांगेही वापरणं गरजेचे असतात. उपांगांना सोयीनुसार आतून किंवा बाहेरून थ्रेड पाड्या असतात. पाईपच्या व्यासानुसार वेगवेगळ्या व्यासांची उपांगे वापरली जातात. काही वेळेस ही पीव्हीसी पासून बनवलेल्या उपांगांना थ्रेड नसतात. काही जी उपांगे असतात जी पीव्हीसी पासून बनवलेली असतात त्या उपांगांना थ्रेड नसतात, तर काहीला थ्रेड असतात. ही उपांगे सालवंट सिमेंट पासून वापरून जोडली जातात. जी पीव्हीसीची उपांगे असतात ती एकमेकांना जोडण्यासाठी सॉल्व्हंट सिमेंट किंवा सोल्युशनचा वापर करून त्या ठिकाणी ती पाईपलाईन ही पूर्ण केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नळकाम विभागात वापरण्यात येणारे जे पाईप्स आहे ते पाईप्स कोणत्या धातूपासून बनतात व त्यासाठी लागणारी जी उपांगी आहे या उपांगाची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलला प्रथमतः भेट देत असाल तर आपण या चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं व येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून शेअर करावं. धन्यवाद.